राम राम मंडळी. कसं वाटलं मग सुक्कं चिकन, रस्सा, भात, भाकरी, लिंबू, कांदा. तर चला तर बघूया आपण रेसिपी. चिकन होतं अर्धा किलो स्वच्छ धुवून. तर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची व कोथिंबीर ह्याची पेस्ट लावून घेतली. त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळला. तुमच्याकडं जर दही असेल, दही जरी वापरलं तरी चालेल, पण मी मसाला वापरून केल्यामुळे मी दही नाही वापरलं. जर हा जो मसाला केला आहे तो नसेल वापरला तर दही वापरलं तरी चालतं. तर अगोदर तीळ आणि जिरं जरा भाजून घेतलं. तीळ जिरं भाजून झाल्यानंतर भाजून घेतलं किसून. त्याच्यामध्ये 2 मोठे कांदे चिरून घेतले. तीळ जिरं खोबरं भाजून झाल्यानंतर जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खडे मसाले पण असे भाजून घेऊन ह्याच्यामध्येच बारीक केलं तरी चालेल. पण मी घरगुती चटणी तिखट तेन वापरल्यामुळे मी खडे मसाले वापरत नाही. खोबरं भाजून झालं. आता आपण कांदा थोडासा तेल टाकून भाजून घ्यायचं. कांदा भाजताना थोडं 1 चमचा तेल टाकायचं. कांदा, तीळ, खोबरं, जिरं हे सगळं भाजून झालं की ह्याचं वाटण करून घ्यायचं. आणि हे 2 मोठे चिरून घेतलेले टोमॅटो आहेत त्याची पण मी पेस्ट सेपरेट करून घेतलेली. आता आपण कांदा, जिरं, तीळ, खोबरं ह्याचं वाटण करून घेऊया. आता आणखीन 1-2 कांदे मी तेलात तळून घेतलेत. ते मी सांगते कशासाठी तळून घेतलेत. आता जे वाटण केलेलं आपण त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण टाकल्यात. आणि हा जो कांदा आहे हा मी सेपरेट तळून घेतला आहे ज्यावेळेला आपण सुक्कं बनवणार आहे त्याच्यामध्ये वापरायसाठी. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये जे आपली टोमॅटोची प्युरी आहे ती टाकली. टोमॅटो छान परतून झाला, तेल सुटलं की त्याच्यामध्ये घरगुती लाल तिखट टाकायचं. हे साईडला मी थोडासा रस्सा पण बनवून घ्यायला त्याच पद्धतीने. इकडे सुक्कं बनवायला, इकडे रस्सा बनवायला, त्यामुळे दोन्ही मी एकत्र शूट केलं. तर आपण आता टोमॅटो वगैरे भाजला की त्याच्यामध्ये जे आपण चिकन मॅरिनेट केलं होतं ते त्यामध्ये टाकूया. चिकन मॅरिनेट करताना मी हळद आणि मीठ पण टाकली होती, बहुतेक सांगायला विसरले मी. तर आपण हे छान असं परतून घ्यायचं 1-2-3 मिनटं. त्याच्यावर प्लेट झाकायची आणि त्याच प्लेटमध्ये पाणी ओतायचं. रस्सा बनवताना पण सेम तीच प्रोसेस वापरली. प्लेटमधलं पाणी गरम झालं की ते त्यामध्ये टाकायचं. चिकन शिजायला कमीत कमी 5च मिनटं लागतात. म्हणजे 5 मिनटाच्या आत आपलं चिकन शिजते. आणि 5 मिनटं झाल्यानंतर जो आपण मसाला वाटून घेतलेला कांदा, खोबरं, तीळ, जिरं हे वाटण आपण त्याच्यामध्ये वरून टाकायचं. हे वाटण टाकल्यानंतर 1-2 मिनटं प्लेट झाकून ठेवायची. आणि ह्याच्यामध्ये गरम पाण्याचा जो वापर करायचा. रस्सा बनवताना सुद्धा तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा ह्याच्यामध्ये. आता रस्सा पण आपला बनवून झाला आहे. थोडासा रस्सा बनवला कारण आमच्यात रस्सा लागतोच बनवायला. तर मग आता आपण जे सुक्कं चिकन बनवलं आहे त्याच्यावर जी प्लेट झाकलेली त्याच्यावरतीच थोडीशी कसुरी मेथी टाकायची. म्हणजे कसुरी मेथी आपली ठेवलेली असेल तर मऊ होत्या. आणि जी आपली प्लेट असते ती गरम झाली की कसुरी मेथी पण अशी कुरकुरीत होत्या. तर मग थोड्या वेळाने चिकन शिजलं की त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची, कोथिंबीर टाकायची. मॅरिनेट करताना जे आपण मीठ टाकलं होतं त्यानुसार आपण त्याच्यामध्ये अंदाजाने मीठ टाका. रश्श्यामध्ये पण मीठ टाका चवीनुसार. जर बटर असेल तर बटर 1 चमचा टाका किंवा तुपाचा 1 चमचा वरून टाकला तरीही आपल्या चिकनला एक मस्त असा फ्लेवर येतो. आता जो आपण कांदा तळून साईडला ठेवला होता, म्हणजे मी अर्धा किलो चिकनच्या हिशोबाने घातलेला. तुम्ही जेवढं चिकन बनवणार आहे त्याप्रमाणे कांदा घ्या. कांदा तळून कुरकुरीत झाला की कुस्करून जरी त्यामध्ये टाकला तरी चालतो आहे किंवा असा जरी टाकला तरी चालतो आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.